एका बापानं मुलीसाठी काय केलंय जरा डोक्याला मुंग्या येतील तुमच्या 2-3 मिनिटात आहे का पुरी सुरी आयुष्यभर त्यानं हाताला घड्याळ घातलं नाही हे त्याचं पाप आहे बनेर मला तर त्याला पलटी करून घातलं हे त्याचं पाप आहे त्यानं बायकोच्या गळ्यातले दागिने म्हणून तुम्हाला मोठं केलं हे त्याचं पाप आहे का आयुष्यामध्ये त्याला तुम्ही गल्लीनं वर मान काढायला जागा ठेवली नाही का त्याला गावातून पाहुण्यातून जायला जागा ठेवली नाही पोरीला तुमचा जन्म नव्हता झाला तुमचा बाप व्हायला निघला ना पोरीनं तर तुमच्या बापाला फक्त कौलाचं घर आलतं रे पोरीनो कौलाचं घर आलतं त्याच्या बायकोनं डोक्यावर दगडं वाहिली आणि पायानं गाळ केला पोरीनो गाळ आणि डोक्यावर दगडं वागून दोघांनी घर बांधलं पोरीनं आणि तुमचा जन्म झाला तर तुमचा बाप 15 मिनिटं एकटा हसत होता का हसला माहितीये पोरीनं तुमचा बाप तुमचा जन्म झाल्यावर तुमचा बाप का हसला माहितीये तुम्हाला त्याच्या आईनं त्याला मरताना सांगितलं होतं तुला जर मुलगी झाली तर तू नशिबान असशील त्याला तुमचा जन्म झाला तेव्हा त्याच्या आईची आठवण पूर्ण तुम्ही 1.5 महिन्याच्या होत्या अशा इतक्याच होत्या तुमची आई तुम्हाला आंघोळ घालायची कशी घालायची माहिती पुरी तुम्हाला आंघोळ तुमची आई पाय वासवायची पायावर तुम्हाला पालटं झोपवायची आणि 2 बाटलीत पाणी घ्यायची तुम्ही रडगात गात टाकायची असले तर गरम टाकायची आणि आई भाकरी करायची 2 जण गरम भाकर खायची झोका द्यायचा पुरीनं तुम्ही बोलायला लागला तर तुमचा बाप बोबडा बोलत होता तुम्ही चालायला लागल्या तर तुमचा बाप वाकून चालत होता आणि पोरीनं तुम्ही रडायला लागल्या ना तर बाबासारखा बाप गुडघ्या खाली टेकवायचा गुडघे आणि हात खाली टेकून घरात घोडा घोडा व्हायचा पोरीनं घरात घोडा बाप घोडा व्हायचा पोरीला पाठीवर बसवायचं तर सांगा पोरीनं पोरीनं तुमचे पाय त्याच्या पोटाला लागत होते रे पोरीनं पोटाला लागत होते तुमचे पाय तुमचं 10वीचं टाइम टेबल लावलं तर त्याला 10 दिवस पेपरला घेऊन गेला पेपरवरून आल्यावर जेवला पोरीनं तुम्हाला पाहायला पाहुणे आले पैशाची मागणी झाली उशीमध्ये मोठं गुंतून रडला पोरीनं तुम्हाला ज्याच्यावर प्रेम करायचं त्याच्यावर करा घरी जा स्पष्टपणे बापाला सांगून टाका का मी 9वी पासून मी त्याच्या गाडीवर फिरते माझं त्याचं प्रेम आहे मी त्याच्याशिवाय राहू शकत नाही तुमचा बाप 5 लाख रुपये घालून तुमचं लग्न करील पण पाया पडतो बापाची इज्जत वाचवा बापाची इज्जत वाचवा बापाची इज्जत वाचवा